मोठ्या प्रमाणावर ह्याच्या मागचा माझा हेतू होता की पर्टिक्युलरली स्पोर्ट्सला परत जळगावमध्ये एक जिवंतपणा आणायला हवा असं मला खूप म्हणजे वर्षापासून वाटतंय. जवळजवळ 10 कोचेसनी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि 8 फ्रँचायझी आज आपल्या समोर इथं हजर आहेत. आपण त्यांच्यासोबत आपली चर्चा होईलच. एक 6 दिवसाचा आपण प्रोग्राम केलेला आहे. 12 मार्चला चालू करून 17 आपण हा संपवू. 6 दिवसामध्ये रोज 3 सामने होतील. शेवटच्या दिवशी फायनल आहे. 2 सेमीफायनल असतील. 3 मॅचेस म्हणजे एक सकाळी असेल, एक दुपारी आणि एक संध्याकाळी. जळगावमध्ये दुर्भाग्याने आमच्याकडे मोठं स्टेडियम नाही आहे म्हणजे क्रिकेटच्या दृष्टिकोनातून. म्हणून आपण जळगावच्या म्हणजे शिवछत्रपती स्टेडियममध्ये हा विषय आपण करणार आहोत. फक्त एकच शल्य आहे तिथं म्हणजे आम्ही काय म्हणतो आपण त्याला तिथं क्रिकेटसाठी रिक्वायर्ड जी एक टर्फ विकेट पाहिजे ती नाही आहे. पण हा एक इव्हेंट हा तो एक आमचा एक आम्हाला थांबवणारा एक घटक होता. पण तरी विचार केला की नाही आपण करायला पाहिजे तर मॅपिंगचा उपयोग करून आपण हे स्पर्धा इथं करणार आहोत. आता ह्याच्यासाठी लागणारा पूर्ण जो हा होता तर आम्ही स्पॉन्सरांना भेटलो, त्यांना रिक्वेस्ट केली. स्पॉन्सर्स आमच्याकडे आले, फ्रँचायझी ओनर्स इथं आलेले आहेत. एकंदरीत पूर्ण जो नियमावली असेल, टेक्निकल आणि जे क्रिकेटचे नियम असतील ते पूर्ण 100% आयसीसीच्या धर्तीवर आहेत. जळगाव डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे सगळे पदाधिकारी, मी या अतिशय चांगल्या कार्यक्रमाला मनापासून जळगाव डिस्ट्रिक्ट असोसिएशनला धन्यवाद देतो की त्यांनी जळगाव T20 लीग याची सुरुवात केली. मी या टीमला यामध्ये जे स्पॉन्सर आहे आणि ज्या टीम भाग घेत आहेत त्यांनाही खूप मनापासून धन्यवाद देतो की ते या टुर्नामेंटमध्ये यशस्वी होऊ.